धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील विद्यमान उपमहापौर यांच्या प्रभागातील नागरिकांनी पाण्यासाठी थेट मनपावर हंडा मोर्चा आणला असून मनपासह नगरसेवकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे। विशेष म्हणजे विद्यमान उपमहापौर यांच्या वार्डात ही समस्या भेडसावत असल्याने इतर प्रभागाचं काय असा सवालही आपुसक निर्माण होत आहे। त्यात 15 दिवसांनी होणारा पाणीपुरवठा देखील गडूड होत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे। वेळेत स्वच्छ पाणीपुरवठा करावा अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी महिलांनी मनपा प्रशासनाला दिला आहे। प्रभाग क्रमांक 2 येथील भगवती नगर मध्ये गेल्या अनेक दिवसापासून 15 दिवसांनी पाणीपुरवठा होत असून त्यातही गडूड पाणी मिळत असल्याने संतप्त झालेल्या महिलांनी महानगरपालिकेवर हंडा मोर्चा आणत मनपासह नगरसेवकांचा निषेध नोंदविला आहे। सध्या शहरात तापमान वाढत असल्याने त्यातही वेळेवर पाणीपुरवठा होत नसल्याने महिलांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत। रणरणत्या उन्हात प्रभाग क्रमांक 2 सह इतर भागातही नागरिकांनी वेळेवर पाणीपुरवठा होत नसल्याने मनपा विरोधात नागरिकांनी सर्व स्तरावरून रोष व्यक्त केला आहे। नियमित पाणीपुरवठा न झाल्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी महिलांनी दिला आहे। प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे। माझे नाव मीनाबाई प्रकाश भांबरे, भगवती नगर भगवती नगर मधील रहिवासी आणि प्रभाग क्रमांक 2 मधील आम्ही रहिवासी आहे। आमच्याकडे पाणी पुरवठा आरोग्याच्या दृष्टीने फार घाणी घाण पाणी पुरवठा होत असल्याने आम्हाला पाणी स्वच्छ मिळावे आयुक्तांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे 2 दिवसाआड पाणी पुरवठा होणार होता, परंतु नुसत्या घोषणाबाजा करून चालणार नाही। आम्हाला पाणी पुरवठा स्वच्छ झालेला नाही आजपर्यंत। आमचे मुलांचे आरोग्य धोक्यात आहे, तरी महाशयांनी आमच्या वार्डामधील सगळे पाणी पुरवठा स्वच्छ पाणी पुरवठा करावा वर आमची दखल त्यांनी निदर्शनात आणून घ्यावी, आमच्या समस्या सगळ्या सोडवाव्या। मोठा नालासुद्धा आमच्या परिसरात एक मोठा नाला आहे, नाल्यामध्ये आमच्या पाणी आलं म्हणजे नाल्यामध्ये पूर्ण भरल्यानंतर आम्हाला रहिवाशांना खूप त्रास होतो। आणि मंदिर असल्यामुळे जवळ घाणीचे साम्राज्य एवढे झालेले आहेत, त्यानुसार आम्हाला कुठलीच सुविधा मिळत नाही। आम्ही वर्षानुवर्ष आम्ही कर भरतो नगरपालिकाचा, आम्ही पाणीपट्टी भरतो, सगळं भरून सुद्धा आम्हाला सुविधा नाही। महाशयांनी आमचे निवेदन त्यांच्या लक्षात घेऊन आमचे काम तातडीने करावे, नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल। किती दिवसांनी पाणी आलं तुमच्या? आमच्याकडे 15-15 दिवसात पाणी येत आहे, आणि पाणी असं तर पाणी बघू शकत नाही माणूस, तर पिल्याचं पुढे वेगळंच। आणि घरामधील माणसं सकाळी ड्युटीवर गेल्यानंतर पाणी कोण आणणार? एवढं उन्हाचा तडाखा असल्यामुळे आम्हाला पाणी घ्यायला कोणी जाऊ शकत नाही। त्या पाण्यामुळे आमचे आरोग्य धोक्यात आहे, आमचे कितीतरी नागरिक आजारी आहेत, आणि तापाची स्वच्छ पाणी मिळावे हेच आमची समस्या आहे।